आज आपण रक्षाबंधनासाठी स्पेशल असा नारळी भात बनवणार आहे। त्यासाठी मी एक छोटी वाटी भरून तांदूळ घेतला आहे। तो बासमती तांदूळ आहे माझा आणि बासमतीच घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून त्याची टेस्ट छान लागेल आणि वास पण छान आला पाहिजे। यासाठी तो मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आपण तो अर्धा तास असाच भिजून द्यायचा आहे। अर्ध्या तासानंतर आपण तो भात बनवण्यास सुरुवात करूया। त्यामध्ये आपण कढईमध्ये थोडंसं तूप घालणार आहे। तूप घातल्यानंतर आपण ड्रायफ्रूट काजू आणि बदाम हे आपण तेलामध्ये थोडेसे तळून घेणार आहे। चांगले गरम झाले की आपण ते आता साईडला काढून घेणार आहे। ड्रायफ्रूट हे आपल्याला चांगले गरम होऊन द्यायचे आणि आपण ते आता काढून घेतले डिशमध्ये। आपल्याला छान असा भात करायचा आहे। त्यासाठी आता आपण त्यामध्ये थोडंसं परत पुन्हा तूप टाकणार आहे आणि भाताची अशी आगळी वेगळी टेस्ट येण्यासाठी आपण त्यामध्ये काही मसाल्याचे पदार्थ घालणार आहे। त्यामध्ये आपण दालचिनी घातली आहे, वेलची थोडीशी फोडून घातली आहे, हिरवी वेलची आहे ती फोडून घातली आहे आणि 3-4 लवंगसुद्धा घातलेले आहे आपण। आता हे तांदूळ आहे हे जे उपसून घेतले आपण पाण्यातून, आता ते आपण कढईत घालून परतून घेणार आहे। चांगले असे आपल्याला ते तुपामध्ये ते परतून घ्यायचे, जेणेकरून तुपामध्ये परतल्यामुळं ते मोकळा आणि सुटसुटीत भात होतो, शीत मोकळं होतं भाताचं, म्हणून आपण ते चांगले असे परतून घ्यायचे। त्यानंतर आपण 1 ग्लासभर पाणी ओतणार आहे त्यामध्ये, म्हणजे 2 वाट्या पाणी घालणार आहे आपण त्यामध्ये, म्हणजे चांगला असा मोकळा होईल। चिकट भात होऊन द्यायचं नाही आपल्याला, संपूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे। मीठ घातले की मग जेणेकरून त्याची टेस्ट अजून छान येते आणि भाताला मीठ हे लागतंच। चांगलं आपण परतून घेऊन त्याला आता आपण वाफ देणार आहे। झाकण ठेवून 5-1 मिनटामध्ये आपला भात होऊन गेला आहे। आता असा आपला हा भात संपूर्ण झाला आहे, बघू शकता तुम्ही। आपण हे केशरचं दूध केलं आहे, दूध आणि थोडंसं केशर टाकलं आहे मी त्यामध्ये, जेणेकरून अजून टेस्ट छान येईल आपल्या भाताला। आता आपण हे मिक्स करून घेणार आहे। पाण्याऐवजी तुम्ही नारळाचे दूध वापरू शकता। आता हा मी ओल्या नारळाचा किस केलेला आहे, तो मी त्यावर टाकला आहे। ओलं नारळ मी किसून घेतलं आहे, 1 वाटीभर ओलं नारळ किसलेलं आहे आपण। ती छोटी वाटी होती माझी, ती तेवढं भरून ओल्या नारळाचा किस आपण त्यामध्ये मिक्स केला आहे। छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे तो पण। पुन्हा आपण त्यावर थोडं झाकण ठेवून त्याला वाफ देणार आहे। आता त्यामध्ये आपण गूळ घालणार आहे। गूळ मी पूर्ण वाटी भरलेली नाही घातलेला आहे, थोडासाच घातलेला आहे। पूर्ण वाटी नाही भरलेला, अर्धीच वाटी आहे। तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अजून जास्त घालू शकता गूळ, किंवा साखरही तुम्ही त्यामध्ये घालू शकता, पण गुळाची टेस्ट छान येते, त्यामुळे मी गुळाचाच वापर केला आहे त्यामध्ये। आता आपला गूळ पगळून देण्यासाठी आपण चांगले त्यावर परत पुन्हा एकदा आपण चांगले मिक्स करून घेतले आहे। आता आपल्या गुळाचं सुद्धा थोडंसं पाणी होणार आहे। आता मीडियम हीटवर आपण मीडियम हीट करायची, आपल्या गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि त्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवून पुन्हा वाफ देणार आहे त्याला चांगली, जेणेकरून आपलं गूळ पगळेल। आणि त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेणार आहे आणि ते तूप आपण चांगलं पगळून देणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे ते तूप।
थोडंसं आपण आता त्याला वाफ देणार आहे आणि वाफ काढून घेणार आहे. आणि थोडं जायफळ आहे ते आपण किसणीने किसून थोडंसं टाकणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान येईल. जायफळने गोड वस्तूची टेस्ट चांगली येते, त्यामुळे आपल्याला जायफळ घालायचं आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये ड्रायफ्रूट घातले आहे. बघू शकता तुम्ही आपला हा भात, नारळी भात आपला संपूर्ण हा तयार झाला आहे. मोकळा आणि सुटसुटीत असा भात तयार झाला आहे आपला. आता तो कशा प्रकारे मोकळा झालेला आहे हे मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. बघू शकता तुम्ही कसा छान असा मोकळा आणि एकनिश्चित असं मोकळं झालं आहे आपल्या भाताचं. संपूर्ण मी तो डिशमध्ये काढून घेतला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.